यशया अध्याय 2 आमोजाचा पुत्र यशया याला यहूदा व यरुशलेम याविषयी प्राप्त झालेले दृष्टांत वचन. शेवटल्या दिवसात असे होईल की परमेश्वराच्या मंदिराचा डोंगर पर्वताच्या माथ्यावर स्थापण्यात येईल आणि सर्व डोंगरांहून तो उंच होईल. त्याकडे सर्व राष्ट्रातील लोक लोटतील, देशादेशातील लोकांच्या झुंडी जातील व म्हणतील, चला आपण परमेश्वराच्या पर्वतावर याकोबाच्या देवाच्या मंदिराकडे चढून जाऊ, तो आम्हास आपले मार्ग शिकवो, म्हणजे आम्ही त्याच्या पथांनी चालू. कारण सियोनेतून धर्मशास्त्र व यरुशलेमेतून परमेश्वराचे वचन निघेल. तो राष्ट्रांचा न्यायनिवाडा करील, देशोदेशींच्या बहुत लोकांचा इन्साफ करील. तेव्हा ते आपल्या तरवारी मोडून त्यांचे फाळ करीतील, आपल्या भाल्याच्या कोयत्या करीतील. यापुढे एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्रावर तरवार उचलणार नाही, ते इतपर युद्धकला शिकणार नाहीत. याकोबाच्या घराण्या, चल ये आपण परमेश्वराच्या प्रकाशात चालू. तुझे लोक म्हणजे याकोबाचे घराणे याचा तू त्याग केला आहे, कारण ते पूर्वेकडील रीतीभातीत मग्न झाले आहेत, पलिष्ट्यांसारखे मांत्रिक बनले आहेत आणि परदेशियांच्या हातात हात घालीत आहेत. त्यांचा देश सोन्या रुपयाने भरला आहे, त्यांच्या निधींना अंत नाही. त्यांचा देश घोड्यांनी भरून गेला आहे, त्यांच्या रथांना अंत नाही. त्यांचा देश मूर्तींनी भरून गेला आहे, ते आपल्या हातांनी घडलेल्या बोटांनी केलेल्या वस्तूंची पूजा करीतात. हलका मनुष्य लवला आहे, थोर मनुष्य नीचावस्था पावला आहे. त्यांना तू क्षमा करूच नको. परमेश्वराच्या भयप्रद दृष्टीपुढून, त्याच्या ऐश्वर्याच्या प्रतापांपुढून खडकात दडून जा, आपणाला धुळीत पुरून घे. त्या दिवशी लोकांची उन्मत्त दृष्टी नीच होईल, माणसाचा गर्व उतरेल व परमेश्वरच काय तो उच्च स्थानी विराजेल. गर्विष्ठ, उन्मत्त व चढेल अशा सर्वांसाठी सेनाधीश परमेश्वराने दिवस नेमिला आहे, त्या दिवशी ते नीच होतील. लबानोनाचे मोठे व उंच गेलेले सर्व गंधसरू, बाशानातील सर्व अल्लोनाची झाडे, सर्व उंच पर्वत, सर्व मोठे डोंगर, सर्व उंच बुरुज, सर्व मजबूत तट, तारशिशाची सर्व गलबते व सर्व मनोहर मनोरे यासाठी दिवस नेमिला आहे. त्या दिवशी लोकांचा उन्मत्तपणा भंग पावेल, मनुष्यांचा गर्व उतरेल आणि परमेश्वरच काय तो उच्च स्थानी विराजेल. मूर्ती तर अगदी नाहीतशा होतील. परमेश्वर पृथ्वीस भयकंपित करण्यास उठेल, तेव्हा त्याच्या भयप्रद दृष्टीपुढून व त्याच्या ऐश्वर्याच्या प्रतापापुढून लोक खडकातल्या गुहात व भूमीच्या विवरात शिरतील. मनुष्यांनी पूजण्यासाठी केलेल्या सोन्या रुपयांच्या मूर्ती त्या दिवशी लोक चिचुंद्र्या व वटवाघळे यापुढे टाकून देतील. परमेश्वर पृथ्वीस भयकंपित करण्यास उठेल, तेव्हा त्याच्या भयप्रद दृष्टीपुढून व त्याच्या ऐश्वर्याच्या प्रतापापुढून ते खडकातल्या गुहात
व दगडातल्या कपारीत शिरतील. मनुष्याचे नावच घेऊ नका, त्याचा श्वास त्याच्या नाकपुड्यात आहे, त्याला काय जमेस धरावयाचे आहे.